मित्रांनो, प्लास्टिक हे माणसाच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला आहे. जळी, काष्टी, पाषाणी प्लास्टिकच प्लास्टिक आहे आणि या प्लास्टिकच्या अतिरेकी वापरामुळे माणसाचं आयुष्य बर्बाद होत चाललंय. कसं ते बघा. प्लास्टिक कण म्हणजे मायक्रो प्लास्टिक आणि नॅनो प्लास्टिक हे जे सूक्ष्म कण आहेत ते मानवी शरीरात विशेषतः रक्त, यकृत, मूत्रपिंड यामध्ये सापडत आहे. ही एक गंभीर आरोग्य समस्या माणसाच्या जीवनात निर्माण झाली आहे. प्लास्टिकचे सूक्ष्म कण जे अतिशय लहान म्हणजे 5 मिलीमीटर पेक्षाही कमी, मायक्रोमिलीमीटर पेक्षाही कमी असतात आणि ते जनरली प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या यामधून किंवा सौंदर्य प्रसाधनातले प्लास्टिक, कपड्याची आवरणातले प्लास्टिक, आपल्याला जनरली जे खाद्यपदार्थ असतात ते खाद्यपदार्थ ते देखील प्लास्टिक मधूनच येतात आणि हे प्लास्टिक आपल्या सर्व शरीरात आणि आपल्या सर्व अवयवात भिनले आहेत. आणि आता आपण त्याचे तोटे बघूया. लिव्हर व मूत्रपिंडात जर प्लास्टिकचे कण वाढले तर ते लिव्हर मधील पेशींना हानी करतात. लिव्हरची क्षमता कमी करतात. मूत्रपिंड हे रक्त शुद्ध करणारे अवयव आहे आपल्या शरीरात आणि त्याच्यामध्ये अतिरेकी प्लास्टिक वापरामुळे सूक्ष्म कण सापडले आहेत आणि ज्यामुळे मूत्रपिंडची क्षमता कमी होऊन संपूर्ण आपल्या शरीरावरती परिणाम होऊ शकतो. कारण मूत्रपिंड हे असा अवयव आहे जो शरीरातील घाण काढतो. A disturbing article. Matthew Campen and colleagues from the University of New Mexico conducted testing on biobank brain samples, one set from 2016 and another set from 2024, and they used advanced microscopic techniques using gas chromatography to study the amount of micro and nanoplastics in the frontal lobes of these brain specimens. To their shock and horror and to the shock and horror of a large scientific community across the world, they found tremendously high concentration of microplastics and nanoplastics in the frontal lobe, approximately 7 to 30 times the amount of plastics in the liver and kidney, which should have actually contained more because these are the organs that filter out waste substances in the body. This is a very disturbing study because it shows that plastics are all around us and are ubiquitous and they're entering our body through methods that we don't even understand fully yet. It's just like how the Romans were exposed to lead and never realized the toxic effects of lead, which ultimately probably करायची एक क्षमता आहे. त्याच्यावरतीच हे प्लास्टिकचे कण घाला करतात आणि त्यामुळे इम्युन सिस्टीम वीक झाल्यामुळे माणूस कुठल्याही रोगाला बळी पडतो आणि चक्क देवाघरी देखील जाऊ शकतो. कारण हे प्लास्टिक. तर मित्रांनो, प्लास्टिकचा अतिरेकी वापर कमी करण्यासाठी आपण शक्यतो जे मटेरियल प्लास्टिकमधून येतं ते लगेच सोडवून ते कागदाच्या पिशवीमध्ये किंवा कपड्याच्या पिशवीमध्ये ठेवावं, ज्यामुळे प्लास्टिकचा कणांचा थोडंफार तरी इफेक्ट आपल्या शरीरावरती कमी होईल. तर मित्रांनो, आजपासून ठरवा की कागद आणि कपड्याचा वापर या प्लास्टिकऐवजी करा की ज्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती कमी होईल
प्रतिकारशक्ती वाढेल आणि तुमचं जीवन देखील सुसह्य आणि या प्लास्टिकच्या राक्षसापासून आपण सुटका करू शकतो. आहे ना खरं?